सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह पूजनीय बाबा महाराज सातारकर मठ गोविंदपुरा श्री क्षेत्र पंढरपूर विनीत श्री गुरु आंबेकर उर्फ अजरेकर फड श्री क्षेत्र पंढरपूर प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर कीर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर उतराई ठेवित हा पायी जीव थोडा सहज बोलणे हित उपदेश करूनी सायास शिकविती काय द्यावे यासी भावे उतराई ठेवित हा पायी जीव थोडा तुका म्हणे वत्स देणू एक चित्ती तुका म्हणे वत्स देणू एक चित्ती तैसे मज येते सांभाळीत काय द्यावे यासी भावे उतराई ठेवित हा पायी जीव थोडा समचरण सरोजन चांद्र नीला मुदाम जिगनीत पाणी मंडनम मंडनानाम तरुणी तुलसी माला कंजनम कंजनेत्रम सदैव दवल हास्यम विठ्ठलम चिंतयामि महायुग पीठे तटी भीमरथ्याम परम पुंडरी काय आतुम मुनिंद्रई समागत्य तिष्ठन्तम आनंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम मस्तकै वारकरी संतांच्या कीर्तन फडकऱ्याचे उतरणी पूर्ण झाली पाहिजे. या वारकरी संतांच्या अजो तेव्हा वैकुंठवासी परिहार केला पाहिजे. वैकुंठवासी हरितुकपरायण वासुदेव महाराज चौरे यांच्या प्रथम पुण्यस्थिती निमित्त हा नामोत्सव. तुम्हाला एक अशी शंका वाटली असेल की दिवाणीना नामपर अभंग भगवंत वर्णन का नामपर अभंग तुम्ही संतपर कसा घेतला शंका वाटणं साहजिक आहे. काय चुकीचं नाही मला. परंतु ज्यांनी आपल्या जीवनामध्ये हरिजे भगवंताचं स्मरण केलंय दिवस नाही रात्र नाही उपजीवी करता नोकरी करावी पण नोकरीवरून आल्यानंतर नित्यनेम केल्या नित्यनेम केल्याशिवाय राहू नये. मला वासुदेव महाराजांचा हा नियम होता. बरं आल्यावर किती काय वेळ होईना त्यांची प्रदक्षिणा झालीच पाहिजे. प्रदक्षिणा करणारच ते रात्र असू किती येतात आठला येऊ नऊला येऊन प्रदक्षिणा केल्याशिवाय ते राहणार नाही. आणि रोजचा नित्यनेम केल्याशिवाय ते संध्याकाळचं अन्न ग्रहण करणार नाही. आता दुपारी काही इलाज नसतो नोकरीनिमित्त बाहेर काही असते असा त्यांचा हा नित्यनेम. मुळात नित्यनेमाचे माणसं मला कमी त्यात. बरं नित्यनेम आता काही राहिलाच नाही कोणाजवळ. हा नुसता आपण हरिपाठामध्ये म्हणायचं काय म्हणायचं नित्यनेम आम्ही
लक्ष्मी वल्लभ तयाजवळी. नुसतं म्हणायचं आहे, तोंडानं म्हणायचं, पण प्रत्यक्ष आचरणातलं नित्यनेम काहीच करायचं नाही. पण जे खरे वारकरी आहेत, आळंदी पंढरीचे जे खरे वारकरी आहेत किंवा जे वारकरी आहेत, त्यांनी मात्र नित्यनेम अजून सोडलेलं नाही. आणि ते आहेत म्हणून त्यांच्या पुण्याने जग चालतंय म्हणा, त्यांच्या पुण्याने हे जग चालतंय म्हणा. एवढा मोठा कोरोनासारखा मोठा काळ गेला, त्यातून त्या संकटातून निवारण म्हणा त्यांच्या पुण्याने आपण तरलोय महाराज. कुठं गेलो असतो, केव्हा गेलो असतो, काही नियम नाही बरं त्याचा. फार अवघड कालावधी तू वेळच्या वेळी मला त्यांनी शासनाने काळजी घेतली आणि या वारकऱ्याच्या पुण्याने आपण तरलो महाराज. कारण त्यांचा भरोसा होता भगवंतावर. आपण भगवंताचं नामचिंतन घेतोय ना, भगवंत आपल्याला सोडणार नाही त्यांचा विश्वास होता महाराज. तरले तरती हा बरवसा, तरले नामधारकाचा डसा. भगवंताचं चिंतन त्या वारकऱ्याने अखंड केलं म्हणून एक कोरोनासारखं महासंकट महाराज दुरावलं, निघून गेलं. हा केवळ महाराज हे केवळ नामामुळे घडलं बरं. जरी 2 वर्ष वाऱ्या बंद होत्या तरी कुठल्याही फडकरी निवांत राहिला नाही महाराज. कुणी भागवताचं पारायण केलं, कुणी रामायणाचं पारायण केलं, कुणी श्रीमद भागवत केलं, कुणी एकनाथी भागवत केलं, तुकोबारांच्या गाथ्याचं वाचन केलं, ज्ञानेश्वर पारायण केलं. कोरोना गाड्या बंद आहेत म्हणून निवांत झोपले नाहीत महाराज. हे अखंड भगवंताचं चिंतन करत राहिले आणि त्यामुळं हा रोग दुरावला महाराज. अजून काही सगळा संपूर्ण गेला नाही परंतु दुरावलाय. हे केवळ नामाचं नामामुळे घडलं महाराज. नामाबद्दल किती बोलावं महाराज. गुरुजी शाळेत गेल्यावर सुद्धा विनम्र असायचे बरं. त्यांच्या जोडीचे शिक्षक कोणी भेटले तर त्यांना हात जोडून नमस्कार करणार ते.
त्यांचे वरिष्ठ अधिकारी त्यांच्या पायात पडणार ते. मी एवढा मोठा शिक्षक आणि त्यांच्या पाया कसं पडावं हा अभिमान त्यांच्यावर नव्हता मला. कारण अभिमान असणाऱ्याची गोष्ट कशी आहे सर्वांना श्रीता आहे महाराज. अभिमान थोडा जरी झडला तर त्याचा काही उपयोग नाही महाराज. तिळभरी जरी होई अभिमान मेरू समान तुभार अभिमान मात्र नको बर. तेव्हा अभिमान गुरुजीजवळ नव्हता महाराज. वाजवी महाराजांवर अभिमान नव्हता. त्यांची आमची आषाढी पौर्णिमा कार्तिकी पौर्णिमा आणि दसरा तीन वेळेस आमच्या बरोबर सान्निध्यात ते असायचे. भगवंताची पालखी आणि त्या पालखीपुढं यांची दिंडीचा मान. आजरेकर आंबेकर चौरे म्हातारबुवा म्हातारबाबा हेच माणसं आमच्या बरोबर असायचे महाराज. आणि दिंडी नगरप्रदक्षिणा करून यायची. आल्यानंतर नामदेव पारीजवळ प्रसाद द्यायचा नारळ प्रसाद द्यायचा. मग ह्यांनी सांगावं देवांची यांना द्या आम्ही द्यायचं त्यांना. आणि इतका सुमारे 70 वर्षापासून बरं का वया म्हणजे इसवी सन 70 पासून काल 2021 पर्यंत ते कधी विसरणार महाराज. कालच्या 2021 साली मी कीर्तनावर बाळलो कीर्तन केलं. त्याला विचारलं कीर्तन कोणी केलं त्यांच्या तोंडातून त्यांच्या मुखातून उद्गार काय महाराज तुमचं नाव काय सांगायचं म्हणे कीर्तन आमचंच आहे म्हणे. एवढं आपुलकीच राहतं त्यांचं आमचं नेलं होतं महाराज. ते परके समजत नव्हते महाराज. त्यांचा वय त्यांचा आमच्यावर विश्वास आणि आमचाही त्यांच्यावर विश्वास. विश्वास तो करी स्वामीवरी सत्ता. आणि त्याप्रमाणे हे मुलंही विश्वास ठेवतात महाराज. भागवताचा विश्वास आहे ह्या महाराजांचा विश्वास चौका भावाचाही विश्वास माझ्यावर आहे. त्यामध्ये काही कमतरता नाही महाराज. परंतु काय असतंय महाराज ज्या त्या संप्रदायातले ज्या त्या वळणातले माणसं जिकडे तिकडे असतात महाराज. आता वकील साहेबाला ट्राय करून उभा म्हणजे जमलं का नाही जमणार. त्यांना वकील साहेब वकिलीच त्यांचं तेच काम करत असतात. असो तेव्हा असे वाजवे महाराज यांची प्रथम पुण्यस्थिती महाराज. आणि त्या निमित्तानं ही सेवा. ही सेवा म्हणजे देवाचा आशीर्वाद आहे. दुसरे सर काहीच नाही महाराज. मी काही मोठा ज्ञानी नाही बरं. नो हे भाऊ श्रुत नो हे ज्ञान सिंधू दास मी दुर्बळ वैष्णव आता महाविष्णू असं रे सगळं धोंडू पण दादा. आणि यांचा सेवक आणि भगवंत दादा पुजारी ह्या दोन्ही नात्याने या ठिकाणी मी हजर आहे. आणि केवळ आशीर्वाद देणं बाकी दुसरं काही माझं नाही महाराज. आणि भगवंताचा आशीर्वाद म्हणजे काही साधी गोष्ट नाही बरं. एकदा देवाचा आशीर्वाद मिळाला ज्याप्रमाणे एकदा भगवंत आश्रमात कुठल्या कुठल्या गोष्टी करतात महाराज. एकदा भक्ती केली त्या पाठीमागे काका येत पुढे भक्तीने धरिले हाती भक्तीने बीडचे ते म्हणाले हे कीर्तन फडकायचं नाही गडकायचं त्यांचं म्हणा का म्हणजे ती पूर्ण तोडत नव्हती ना. तसं आपलं ना आपलं फडकायचं कीर्तन पूर्ण तुटलंच पाहिजे. पुढे भक्तीने धरिली हाती मागे ज्ञान वैराग्य धर्म येती सिद्ध केली जी याचे पळे होती सिद्ध आणून लाविली पंची का. एकदा भक्ती आली ना की त्याच्या पाठीमाग ज्ञान वैराग्य धर्म पाठीमाग धावतात महाराज.
मला घ्या मला घ्या म्हणून त्याचे पाठिंबा लागतात. त्याप्रमाणे एकदा भगवंत चिंतन आपण नामस्मरणाच्या मुखामध्ये आलं की काही कशाची कमतरता राहत नाही. मला सगळ्या गोष्टी आपल्या आपोआप सिद्ध होतात. आणि ही गोष्ट महाराज नामचिंतनाची गोष्ट वासुदेव महाराजांना नक्की कळलेली होती म्हणून अखंड त्यांच्या मुखामध्ये एसटीमध्ये बसून प्रवास करताना सुद्धा भगवंताचं चिंतन केल्याशिवाय ते राहत नव्हते. एक वेळ त्यांताने माझा सोलापूर जाण्याच्या वेळेस एसटीमध्ये प्रसंग आला. गप्पा तुंगतपर्यंत गप्पा झाल्या. आता म्हणजे युवांचे आपण जप करू म्हणले जप ठीक आहे. आम्ही दोघांनी जप केला पण सोलापूरवर येईपर्यंत एक क्षण सुद्धा न थांबता दोघांनी जप केला. मला त्यांना दुसरं काही लक्षात यायचं नाही. मला सांगितलेलं काम आणि नामस्मरण एवढं ते पाहत होते बरं बाकी काही नाही. आणि सर्वांची सेवा करायची दशमी एकादशीचा नित्यनेम चालवायचे फार अवघड परिस्थिती महाराज त्यावेळेस. आता सुबत्ता झाली सगळी. त्यावेळेस माणसाला किंमत होती माणसाला. आता कशाला आहे आता ज्याच्याजवळ आहे का नाही. आता माणसाला अशी परिस्थिती आहे. हे हा कलीचा महिमा आहे. कलीचा महिमा कलियुगामध्ये काय होणार आहे काय घडणार आहे काय नाही सर्वांना माहिती आहे. होरा सर्वांना माहिती आहे. होरा ऐकायची माय बाप सांगत नाही. त्याप्रमाणे कलियुगामध्ये सगळं घडतंय घडतंय महाराज. काय राहिले आता कलियुगात काय घडायचं कमी राहिले एवढं सांगा. सगळ्या गोष्टी ब्राह्मण वेद विकू लागले. ब्राह्मण वेद विकू लागले. पूर्वीच्या काळी महाराज तुम्ही तुमच्याकडे सत्यनारायण नामाला बोलवायचं आम्ही तुम्हाला काही दक्षिणा ठरवत नव्हतो. तुम्ही काय रुपया 4 आणि 8 आणि द्याल ती घ्यायची आम्ही आनंदात निघून येतो. पण आता आम्ही पैसे ठरवतो 500 रुपये असतील तर सत्यनारायण आले. दशक्रियाविधीला महाराज 5-5 हजार रुपये दर आहेत आता सध्या. ब्राह्मण वेद विकू लागले. अन्नाचा विक्रय होऊ लागला. सध्या आता मी पश्चिम दराला बसलेलो असतो दुकानामध्ये. माता भगिनी महाराज डोक्यावर पाटी असती बेसन असते आणि 10 रुपयाला भाकरी विकत फिरतात. भाकरी 10 रुपयाला एक महाराज 10 रुपयाला एक एवढं बेसन द्यायचं आणि भाकरी द्यायची. अन्नाचा विक्रय होऊ लागला तर बाकीचा अन्न ते भजन उपरी सारखे फिर त्याला काय करायचं. पूर्वीच्या काळी महाराज पतिव्रता स्त्रिया पती गेल्यानंतरच मग आता आता काय. आता तो पतीच घेऊन जातोय ब्युटी पार्लर चल जरा शो शूटिंग करून आणतो. मान्य नाही बरं का ते शास्त्राला मान्य नाही आहे ते. बायकांनी केस कधी काढावेत पती गेल्यानंतर. आता ते राहिले का अजून कलियुगात काय कमी आहे. विभिचार वाढला बाकी तर महाराज पाण्यासारखे पिऊ लागले. बाकीचं मद्यपान पाण्यासारखं चालू आहे. माझ्या समजुतीनं 70 ते 75% या सोलापूर जिल्ह्याचा सांगतो बरं का. मला काय बाकीचं जास्त माहीत नाही. सोलापूर जिल्ह्यात सांगतो 70 ते 75% माणसं त्यांना जमतच नाही सकाळी उठल्या घेतल्याशिवाय. आता कोण कसं कोण कसं कोण कसं तो विषय वेगळा आहे. परंतु ते घेतल्याशिवाय चालत नाही महाराज. आमचा एक लातूरचा यजमान आहे रोज 50,000 रुपयाचं पाणी विकतो. 50 पाणी प्यायचं पाणी. परंतु त्याचा मुलगा मात्र सकाळी झोपेतलं उठल्यानंतर चूळ भरली आना म्हणतो लगेच. अजून काय पैसे एका मार्गाने मिळवायचे आणि इकडनं घालवायचे. विभिचार वाढला. अजून काय कमी आहे या कलियुगामध्ये. अशा गोष्टी कलियुगामध्ये घडत चालल्या आणि घडत आहेत महाराज. आणि आपण आपल्या नेत्राने डोळ्याने पाहतोय. पण मात्र जे भगवंताचं नामचिंतन करतात त्यांना हे शिवत नाही महाराज. कारण त्यांचं मन तिकडे जातच नाही ना.
हे त्यांच्यावर येतच नाही महाराज. हा काळकरी सलाम. हा काय तू तुक या घरी चिंतन करणाऱ्या घरामध्ये काय सलाम करतो मला असो. तेव्हा हे चिंतन रामस्मरण वासुदेव महाराजने अखंड केलं म्हणून त्याचं प्रतीक एवढं दिसतंय महाराज. सांगा ना एवढं मोठं घर, चार मुलं मुली, थोडा मोठा परिवार चालवायचा एकाच्या पगारावर. त्यात मुलगे शिकून मोठे करायचे. हा साधी गोष्ट नाही महाराज. परंतु हे कोण सगळं करतो महाराज? परमात्माच करत असतो महाराज. हे सगळं परमात्माच करत असतो आणि त्यांचा देवावर दृढ विश्वास असल्यामुळं हे सगळं घडलं गेलं बरं का महाराज. असो तेव्हा सेवेला घेतल्या बांगामध्ये काय सांगू आता संतांचे उपकार मज निरंतर जागविती. आता यामध्ये संत महात्म्यांचे उपकार आहेत महाराज आपल्यावर. आता उपकाराला दुसरा शब्द काय आहे? अपकार. एक उपकार त्याच्या विरुद्ध शब्द अपकार. ज्यांच्यावर उपकार केलेला आहे आणि ज्याला त्याची जाणीव आहे तो कृतज्ञ मनुष्य कृतज्ञ. आणि ज्यांच्यावर उपकार केलेला आहे आणि त्याच्याला जाणीव नाही तो कृतघ्न. कृतज्ञ आणि कृतघ्न. महाभारतामध्ये थोडीशी कथा आहे चंद्रशेखर महाराजांच्या मुखातून ऐकल्याने महाराज. आता ते गौतम नावाचा मनुष्य अरण्यामध्ये फिरण्याकरता जातो चालला असताना फिरत महाराज पुढे गेला. दुपारचे 12 वाजले. रख ऊन पडलेलं. त्याला आपली थोडीशी विश्रांती घ्यावी वाटली. मग एका झाडाखाली दाट सावली बघून तो त्या झाडाखाली विश्रांतीसाठी थांबला. आणि त्याच झाडावर राजहंस नावाचा एक पक्षी होता. तो पक्षीवर बसलेला होता महाराज. तुम्ही म्हणा राजहंस पक्षी तो खाली कसा काय आला? कोणी त्याला काहीतरी प्रारब्ध बिघडलेला होता म्हणून तो शाप त्याला दिलेला होता म्हणून तो खाल्ला होता. तो खाली झाडावर बसावा आणि सगळं वर्तमान देवाला देऊन सांगावं रोज. देवांची काय चर्चा होती ती चर्चा ऐकून पुन्हा राजाला सांगावी. आणि वनातली रानातली कंदमुळं फळं खाऊन आपली उपजीविका करावी असा त्याचा नित्यनियम चालला होता महाराज. आणि हा नित्यनियम चालू असताना त्या झाडाखाली एक पंतस्था गौतम नावाचा त्या ठिकाणी बसला. रक्क ऊन पडलेलं आहे. या राजहंस पक्षाच्या मनामध्ये आलं की हे ऊन आहे, हा पंतस्थ खाली झोपलेला आहे, कोण का असे ना त्याला ऊन लागतंय म्हणून त्यांनी मला आपले पंख असे पसरले महाराज आणि ऊनापासून त्याचं रक्षण केलं. 4-5 वाजेपर्यंत हा त्या झाडाच्या सावलीमध्ये थंड सावलीमध्ये झोपला. 5 वाजता उठला. उठून बसला. आता जाऊ म्हणजे पुढच्या काय भ्रमंतीला म्हणून तो उठून उभारला. जाणार तेवढ्या तो राजहंस पक्षी खाली आला आणि त्याने सांगितलं तुम्ही माझ्या घरी आलेला आहात, हे माझं घर आहे, म्हणजे हे झाड माझं आहे. तुम्ही माझ्या घरी आलेला आहात, तुम्हाला मी विनमुख पाठवणार नाही. तुम्ही थांबा माझ्या थोडी या ठिकाणी, मी तुम्हाला कंदमुळे आणून देतो, ते तुम्ही खा आणि नंतर जा. मग पंतसाला भूक लागली होती, काय करतोय ने करून तो पंतस थांबला. याने कंदमुळं काढून आणली महाराज. या गौतम नावाच्या माणसाला ती कंदमुळं दिली, खाल्ली त्यांनी, ढेकर दिली. तुम्हाला पाणी प्यायचं असेल, मला पाणी. हो चला म्हणले माझ्या बरोबर. ते दोघं जण महाराज तलावाकडे गेले. एक सरोवर होतं, तलाव होता, ठिकाणी गेले. राजहंसानी पाणी पिलं आणि या पंतस्थानी पाणी पिलं महाराज. राजहंस पक्षी म्हणाला तुम्हाला नंतर पुन्हा पाणी पिण्याकरता या ठिकाणी येता येणार नाही, तुम्ही
पाणी घ्या म्हणाले, आता पाणी कशात घ्या, त्यावेळेस काही बाटल्या नव्हत्या अशा. मग त्यांनी मला मोठे दोन तीन पानं काढले झाडाचे, आणि त्याचे असे द्रोण केला, त्या द्रोणामध्ये पाणी भरून घेतलं, आणि तो पुन्हा आपल्या ठिकाणावर आली माती. गौतम नावाचा मनुष्य आणि ती राजहंस पक्षी, पक्षाने राजहंसाने सांगितलं तुम्ही आता पुढे जाणार हो, पण पुढे अरण्य आहे, पुढे तुम्हाला कुणी भेटणार नाही, आणि आता सायंकाळ झालेले, पुढे जाऊन तुम्ही काय करणार, तर आजची रात्र तुम्ही या ठिकाणी विश्रांती घ्या आणि सकाळी उठून तुम्ही मार्गाला लागा. याचे पोट भरलेलं होतं, पाणी होतं, ठीक आहे म्हणला. तू त्या ठिकाणी त्यांनी विश्रांती घेतली, राजहंस वर झोपलेला होता, तो सकाळचे त्यांनी तेमान उठला, त्यांचं जे काय असेल ते नित्यक्रम केलं, तो खाली आला. हा रस्ताही उठला होता, तो पुढे जायच्या मार्गाला लागला, परंतु त्या राजहंसाने सांगितलं तुम्ही एक जाऊ नका, पाच मिनिट थांबा म्हणाले. रस्त्यात या पुढे जंगल आहे, अरण्य आहे, तुम्हाला खायला काही मिळणार नाही, मी तुम्हाला फळं आणू, तुम्हाला फळं आणू. म्हणून त्या राजहंस पक्षाने जाऊन कोळी कोवळी फळी गोळा केली आणि त्यांच्या पुढे आणून ठेवली. दरम्यानच्या काळामध्ये या गौतम नावाच्या माणसाजवळ एक विचार सुचला, हे फळं आपण घेऊन गेलो, हे फळ आपल्याला किती दिवस राहतील, एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस, कोणाही फळ नसून जातील, मग काय करावं म्हणला. याच्या डोक्यामध्ये वाईट विचार आला, त्यांनी राजहंस पक्षी आल्यानंतर ते फळं ठेवली, त्या डोक्यामध्ये वाईट विचार आला की ते राजहंस पक्षाला असं धरलं, त्याच्या चोच पहिल्यांदा काढली, पाय तोडले आणि त्या राजहंस पक्षाचं मांस काढलं, ते शिजवलं आणि आपल्या पाठीशी टाकून तो मार्गाला लागला. देवाला वाटलं राजहंस काही निरोप सांगायला येत नाही, काय भानगड आहे, राजाला वाटलं राजहंस येत नाही, राजहंस पक्षी येत नाही, काय केलं, काही संकट आहे का, ध्वजाला काही ताप जोर आला काय, ताप आलाय काय, म्हणून हे विचार करू लागले. राजाने माझा दूतांना पाठवलं, जा म्हणले त्या राजहंसांचं काय, दोन तुम्ही पाहून या. राजहंस पक्षी कुठे कुठे थांबत होता ही त्यांना माहीत होत, ते त्या ठिकाणी आले, पाहतात तू त्या ठिकाणी राजहंस पक्षी नाही, इकडे तिकडे इकडे इकडे फिरलं, एक ठिकाणी चोच सापडली, इकडे पाय सापडले, एक ठिकाणी थोडेसे अवयव सापडले, ते त्या दूताने सगळे गोळा केले आणि पुन्हा राजाकडे गेले. आता राजा कसं सांगावं तुम्ही आलाय म्हणून राजाला सांगितलं, राजहंस त्या ठिकाणी नाही आहे, तो ते गेले, कुठे गेले ते काय मला माहित नाही, मला तपास करा, काय तपास करा म्हणजे, हे पाहा त्यांचे अवयव, हे मी सांगितलं नाही मेलेत म्हणून, हे ना संपवले असं सांगितलं नाही. राजाला मोठा राग आला, राजा म्हणला हे आजची कालची कालची आजची गोष्ट नाही म्हणली, हे त्याला चार दोन दिवस झाले असतील. राजाने दूध बोलावले, दूध आणि चार दिशेला पाठवलं, दोन तीन दिवसात काय, पाच पंचवीस चाळीस किलोमीटर नुसत आले, चार दिशेला दूध पाठवले आणि असा जी कोण आहे त्याला तुम्ही धरून आणा म्हणाले. धरून आणा म्हणल्यानंतर एका दिशेला तो गौतम नावाचा जो मनुष्य होता ना, तो त्या दूतांना सापडला. दूताने त्या गौतम नावाच्या मुसक्या बांधल्या आणि राजासाहेब राजेसाहेब राजेसाहेबासमोर उभे केले. हाच तू म्हणली मनुष्य म्हणले. राजाने विचारलं तू काय केलं म्हणे त्या राजवंशाचं. याने पण महाराज प्रामाणिकपणे सांगितलं मी त्याला त्याची हत्या केली आणि कशाकरता केली तर माझ्या उदरनिर्वाह करता केली म्हणे. पुढे मला अजून चार दिवस भागला असतं भागेल ह्या विचाराने मी ती हत्या त्याची केली. ठीक आहे म्हणे. राजाने ते ऐकलं आणि राजाने सांगितलं याचे तुकडे तुकडे करा, त्या गौतम नावाच्या ब्राह्मण गौतम नावाच्या माणसाचे तुकडे तुकडे करा आणि गाव कोसळून फेका मारली. राजाच्या आज्ञेप्रमाणे दूतांनी महाराजांचे तुकडे तुकडे केले, गाव कोसळून टाकले आणि म्हणले कोल्या कुत्र्याला खाऊ द्या म्हणले. त्या ठिकाणी एक
त्या ठिकाणी त्याची हत्या करून टाकली. कोले कुत्रे गेले मला त्या ठिकाणी, त्यांनी वास घेतला परंतु तोंड काय लावलं नाही. महाराज हिंसक शब्द आले त्या वासानं, त्यांनी पहिला वास घेतला परंतु त्यांनी त्याला तोंड लावलेलं नाही. आणि त्याची दुर्गंधी महाराज गावामध्ये सुटली, गावामध्ये दुर्गंधी सुटली. काय करावं, कशाची दुर्गंधी आहे? हा पुन्हा प्रजा राजे साहेबाकडे आले, अहो गावामध्ये दुर्गंधी सुटली, काय तरी बघा तुम्ही काय चाललंय काय नाही ते. राजाने पुन्हा दूताला पाठवलं, त्या दूताने सांगितलं, राजेसाहेब आपण त्याची हत्या करून टाकलेली आहेत ना, हा त्याची दुर्गंधी म्हणाले. मग त्याला कोल्या कुत्र्याने हिंसुआपणे खाल्लं नाही का? नाही खाल्लं म्हणाले. तुम्ही म्हणजे आता राक्षसाला बोलावं मी, राक्षसाला. राजाच्या आज्ञेप्रमाणे दूत राक्षसाकडे गेले, राक्षसाला बोलावलं. राक्षसाने त्या तुकड्याला महाराज तोंड लावलं नाही. महाराज राक्षसही निघून गेले. आता काय करावं का त्यांना सुचे ना. शेवटी महाराज राजेने फरमान काढलं, ते सगळं गोळा करा आणि कुठेतरी लांब फेकून द्या. मी दृष्टांत कशाकरता सांगितला, त्या राजाहूस पक्षानं या गौतमावर उपकार केले. उपकार हो, गौतम नावाचा जो होता ना प्रवासी, त्याच्यावर उपकार केलेले होते परंतु ते उपकार ते विसरला. तो उपकार विसरला म्हणून त्याच्या मांसाला सुद्धा महाराज जनावरांनी प्राण्यांनी हिंसुआपदानी राक्षसांनी तोंड लावलंय. त्याप्रमाणे जर उपकार जर कोण विसरत असेल तर त्याने जगण्यात काय त्याचा अर्थ नाही. किती उपकार महाराज संत महात्म्याचे, आपल्या संतांचे उपकार किती आहे, आई वडल्यापेक्षा जास्त उपकार महाराज संतांच्या. केले उपकार सांगू Thank you.
आम्ही काय बाप न करी ऐसी माय, आई वडिलापेक्षा जास्त उपकार संत महात्माजी महाराज। संत महात्म्याने आपला हा जो मार्ग दाखवला नसता पण या ठिकाणी आलो असतो का? ज्ञानोबाराय, तुकोबाराय, नाथराय, नामदेवराय, चुकोबाराय, बघा भगवंता किती त्यांनी सेवा केली, भगवंताची सेवा केली, सेवा केल्यामुळे त्यांना देव प्रसन्न झाले आणि त्यांच्या अडचणी देवाने दूर केल्या। मला कुणावर कसाही प्रसंग येऊ द्या, परमात्मा त्या ठिकाणी धावले मला आणि त्यांच्या संकटातून मुक्त केलं। संतांचं काय हेच आहे मला। ज्ञानोबारायांनी श्रीमद भगवद्गीतेवर टीका करून जर ज्ञानेश्वरी ग्रंथ केला नसता तर आपण पारायण केलं असतं का? ज्ञानेश्वरी ग्रंथाचं पारायण केलं असतं का? जगद्गुरु तुकोबायांनी हा गाथा जर तयार लिहिलेला नसता तर त्याचं पारायण झालं असतं का? किती उपकार आहे त्यांचे आपल्यावर। संत महात्म्यांचे उपकार नामचिंतनाने महाराज, संत महात्म्याचे उपकार देवाच्या देवावर सुद्धा झाले महाराज। संत महात्मे भगवंता चिंतन करत असताना त्यांनी किती चिंतन केलं याचं काय मोजमाप नसायचं महाराज। त्या चिंतनामुळं देवाला त्याचा ऋण फेडण्याकरता त्या संत महात्मे घरी राबावं लागलं महाराज। श्री एकनाथ सदनी माधवजी सर्व कामे करीतो, स्वकरे चंदन गासी गंगेची पाणी कावडी भरितो। प्रत्यक्ष परमात्मा 12 वर्ष, एक नाही दोन नाही महाराज, 12 वर्ष पैठण क्षेत्रामध्ये नाथ महाराजांच्या घरामध्ये श्रीखंड्यामध्ये त्यांनी काम केलं महाराज। 12 वर्ष बरं। आणि देव तो श्रीखंड्यात देव आहे हे केव्हा कळलं नाथ महाराजांना? एक वारकरी माझ्या ठिकाणी पंढरपूर क्षेत्रामध्ये आला, देवाची उपासना करू लागला, चंद्रभागे तीरावर बसून महाराज उपासना करू लागला। देवा तुझी भेट दिल्याशिवाय मी या ठिकाणी हल्लाच नाही। एक दिवस झाला, दोन दिवस, 8 दिवस झाले, 10 दिवस झाले, देव म्हणले आता ह्याचा काहीतरी निर्णय घेतला पाहिजे म्हणून महाराज देवानी एक वारकऱ्याचं रूप घेतलं आणि जो चिंतन करत बसलेला मनुष्य जागृत केला, त्याला सांगितलं तुला देवाची भेट घ्यायची ना तर तू पैठणला जा, तू पैठणला जा। त्या ठिकाणी एकनाथ महाराजांच्या घरामध्ये श्रीखंड्या नावाचा जो आहे ना तो देव आहे। त्याला आनंद झाला महाराज, आनंद झाला। हा महाराज वारकऱ्याचा निरूप ऐकून हो पैठण क्षेत्री गेला। पैठण क्षेत्रामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी नाथ महाराजांचं घर विचारू लागला महाराज। गोदाताना त्यांनी गोदावरीमध्ये स्नान केलं आणि नाथ महाराजांच्या घरामध्ये गेला आणि विचारलं देव कुठं आहे? महाराज म्हणाले देव काही काय म्हणजे देवघरातला देव नाही ना म्हणजे श्रीखंड कुठं आहे? काय आता इथं होता म्हणजे श्रीखंडाने शोधाशोध सुरू झाला महाराज। श्रीखंड काय दिसे ना, या खुलीत बघ, त्या खुली बघ, त्या खुलीत बघ, असं सुरू झालं महाराज। तेव्हा एका खुलीमध्ये या श्रीखंडाने चतुर्भुज रूप धारण केलं आणि नाथ महाराजांना या वारकऱ्याला त्या ठिकाणी दर्शन दिलं महाराज। केवढं महात्म्य या संत महात्म्याचं, या संतांचं सांगा। संतांनी देवाला आपलंसं केलं म्हणून देवही त्यांच्या घरी राबला महाराज। त्या वारकऱ्याला देवा दर्शन घडलं आणि नाथ महाराजांनाही त्यावेळेस कळलं हे देव आपल्या घरी राबला म्हणून। तोपर्यंत नाथ महाराजांना माहीत नव्हतं हा श्रीखंड म्हणजे देव आहे। असो तेव्हा असे उपकार या देवाचे, देवारू देवारू सुद्धा संतांचे। तुम्हाला काय सांगू आता, संतांचे उपकार मज निरंतर जागविती अखंडपणे महाराज स्मरणात राहण्याकरता, हे संतांचे उपकार स्मरणात राहण्याकरता महाराज अखंड ज्योत लागते महाराज। संतांचे उपकार किती आहेत मी आता सांगितलं। संत येथे आले कशा करता? येथे उपकारासाठी आले घर जा वैकुंठी। संतांचं ठिकाण कोणतं आहे? आम्ही वैकुंठवासी, आम्ही वैकुंठवासी।
आलो याची कारणासी, कारण कोणतं आहे? उद्धराया जीवन जड जीव, जडजीवाचा उद्धार करण्याकरता हा संत या ठिकाणी अवतरले महाराज. आणि त्या संतांचे उपकार किती आहेत आपल्यावर, तोंडाने बोलून सांगता येत नाहीत महाराज. इतके उपकार आहे, असंख्य उपकार आहेत महाराज. काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागृत एवढे उपकार असल्यामुळे काय द्यावे याची व्हावे उतराई. ते कशाने उपकार उतरतील? आपला जीव जरी खाली ठेवला ना, त्यांच्या पायावर समर्पण केला ना, तरी ते उपकार फिटणार नाहीत महाराज. एवढे संतांचे उपकार आहेत महाराज. संतांचं सामर्थ्य किती आहे? हे सामर्थ्याने जगताला कसं करून दाखवलं आणि ते साध्याने करून दाखवलं म्हणून आज आपण त्यांच्या विश्वास ठेवतो महाराज. ज्ञानोपरांनी जडभिंत चालवली, जगद्गुरु तुकोबरांनी स्त्रियाचा तो केला पुरुष उभा, नामदेवरांनी प्रत्येक देवाला जीव घातलं, नाथ महाराजांच्या घरी परमात्मा राबत होते महाराज. नव्हे चोखोबरांच्या बायकोचं बाळणपण भगवंतांनी केलं. इतके उपकार माझे, मग यातनं कसं उतराय, यातनं उतराय कशी होईल? काय द्यावे याची भावी उतराई, ठेवीचा हा पायी जीव थोडा,
आणि संत महात्मे पूजा करण्याच्या चरणात म्हणतात सहज बोलणे. संतांचं बोलणं सहज आहे महाराज, परंतु ते बोलणं कसं आहे, शीत उपदेश. कधी ते महाराज कटू बोलत नाही, महाराज संत महात्मे कधी कटू बोलत नाहीत महाराज. लोकांच्या हृदयाला लागेल असं संतांची भाषा कुठल्याही संतांची भाषा नाही महाराज. उलट लोकांच्या हृदयात शिरून त्यांना पाजर कसा फोडेल, अशा तऱ्हेचं वक्तव्य महाराज संत महात्म्याचं व्हायचं असतंय. तेव्हा काय, तेव्हा सहज बोलणे, हित उपदेश करूनी सायास शिकविती. पहा शाळेमध्ये गेल्यानंतर महाराज लहान मुलाला गरे गळूचा काढण्याकरता गुरुजी पाठीवर सुद्धा त्या मुलाचा हात धरून ग असं काढावा असं शिकवत होते पूर्वी, बरं का? आता नाही, पूर्वीचा काळ सांगतो, आता फार वेगळा आहे. आणि त्यांचं बोलणं माझं संत महात्म्याचं बोलणं, रस्त्याला चालले संसारिक गोष्टी करत होते का? संसार या गोष्टी कधी केल्या महाराज संत महात्म्याने? संसार या गोष्टी कधी केल्या नाही. नवे नवे संसार करून असं कधी कुणाला बोलले नाही महाराज. संसार करा, किती करायचंय संसार करावा नीट का, थोडा संसार करा, संसार करू नका असं कोणी सांगितलं नाही महाराज. आणि जात असताना रस्त्याने जात असताना महाराज काय म्हणायची होती, भगवंताचं चिंतन करायचे महाराज, भगवंताचं नामस्मरण करायचे. रस्त्याने जात असताना गायचे महाराज ते, आहे का नाही गवळी महाराज, गात जागा जागा गात जागा. भगवंताच्या दर्शनाला जात असताना, प्रदक्षिणेला जात असताना, भगवंताच्या भेटीला जात असताना, भगवंताच्या गावाला जात असताना कशी जायची हो, गात जागा गात जागा. भगवंताचं चिंतन करत जायचे महाराज. आणि देवाला काय मागायचं, प्रेम मागा विठ्ठला. देवाला दुसरं काही मागायचं नाही महाराज. तुकोबारायला एका माणसाने प्रश्न केला, तुकोबाराय तुमची परिस्थिती अशी, घरात लेकरं बाळ बायको, तुम्ही घरामध्ये सकाळी उठल्याबरोबर स्नान करताय, घरात आपली उरकताय आणि विनागून भंडारा डोंगरावर म्हणा भामचिन डोंगरावर म्हणा तुम्ही भजनाकरता जाताय, अहो यांची काही व्यवस्था? त्यांची दोन प्रेरची भ्रांत, एवढं असताना तुम्ही निघून जाताय. तुकोबार म्हणजे मला काय करायचं झालं, तो करणार आहे तो सांभाळणार आहे मला, मला काय त्याची डोक्यामध्ये विचार करायची काय जरूरत नाही. मग महाराज त्यांच्या मंडळीने काहीतरी करावं, कोंड्याचा मांडा करावा, लेकरा मळाला खाऊ घालावं आणि मालकाची शिजोरी आपल्या डोक्यावर घ्यावी. तिनं खायचं नाही बरं, मंडळीनं खायचं नाही महाराज. पतीव्रता धर्म आहे तो, नुसता आता सांगायपुरताच राहिलाय. आपल्या आपल्या नवऱ्याला हुडकावं, कुठं भजन करत बसलेले कुठल्या डोंगरावर आहेत, त्यांना अगोदर खाऊ घालावं आणि मग उरलेला शेष आपण घ्यावा. हे पता पतिव्रता नारीचं लक्षण आहे मला ते असू. तेव्हा अशी त्यांची परिस्थिती. मग तेव्हा हे सगळे मंडळी म्हणे, देवा तुम्ही देवा काहीतरी मागा, काहीतरी मागा. तेव्हा तुकोबारा म्हणाले, मी काही देवाला मागणार नाही, काही मागणी हे आम्हाला उचित मुलीला चिरित जाणू तसे. आम्ही काही देवाला कधी मागणार नाही आणि कुणी काही दिलं तर घेणारही नाही. तुकोबारांचा काळ शिवाजी महाराजांचा काळ एकच बरं 16 वर्षाचा. तेव्हा तुकोबारांचं कीर्तन ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी शिवाजी महाराज कीर्तन श्रवण करता यायचे महाराज. शिवाजी महाराजांनी कीर्तन ऐकावं आणि निघून जावं. एके दिवशी शिवाजी महाराजांच्या सेवकांनी महाराजांना सांगितलं, महाराज तुकोबायांची परिस्थिती अशी आहे, अवघड आहे म्हणाली. त्यांच्याकडे काही नाही आहे, दोन प्रकारची भ्रांत आहे. सेवकांनी सांगितल्यावर महाराज
शिवाय म्हणाल पटून द्या म्हणे महाराजांच्या आदेशाप्रमाणे शिवकारी नजराना ताटामध्ये भरला रत्नजरीचे अलंकार भरले वस्त्र भरले भरजरीचे वस्त्र भरले आणि तो नजराना घेऊन महाराज ते सेवक तुकोबारांच्या घराकडे गेले महाराजांचा कुठं पत्ता आहे घरामध्ये महाराज भजनात गेलेली होती भजनाला गेलेली होती माता घरी आल्यानंतर महाराज शिवाजी महाराज नजरान पाठवून दिला सेवकाने सांगितलं त्यांच्या म्हणणे ते काढून घेतला तो सहा नजराना भरभरीत वस्त्र आपण स्वतः निसली आपल्या लेकरावाना सजवलं अलंकार परिधान केले आणि आनंदामध्ये बेहोश होऊन महाराज झाली ती आणि नित्य नियमाप्रमाणे तुकोबाराच्या घरी आले आल्यानंतर त्यांना लक्क प्रकार दिसला महाराज घरामध्ये ते म्हणजे काय भानगड आहे हे कुणी दिलं तुम्ही का घेतलं अंगावर का घातलं काढा म्हणाले ती माता बायकोला बायकांना काही अंगावर सोनं दिवडतं का घातलं परंतु तुकोबाराने ते सगळं काढून ठेवा म्हणजे ताबडतो घेतलं मालकाच्या हट्टाकरता मला सगळं काढावं लागलं अलंकार सगळे काढले भरजर वस्त्या सगळे काढून गळ्या करून ठेवले त्या ताटामध्ये तोपर्यंत महाराजांनी पत्र लिहिलं महाराज एक पत्र शिवाजी महाराजांना पत्र लिहिलं ते पत्र आणि ते सर्व अलंकार ताट भरजर वस्त्र ताट महाराज शिवाजी महाराजांना परत पाठवलं त्या पत्रामध्ये काय होतो या तुझ्या सोन्याच्या दागिन्यामुळे भरजरीत वस्त्रामुळे आम्ही सुखी होणार नाही आम्ही सुखी कशाने होत असेल तर कशाने होते आम्ही देणे सुखी शिवाजी महाराजांच्या घरी परत पाठवला महाराजांना हा नजराना पुढे आलेला समजलं त्यातलं त्यांनी पत्र वाचलं महाराज म्हणे यांना हे देऊन उपयोग नाही त्याच्याकरता महाराज तिकडे तुकोबांना सर्वांनी विनंती केली तुम्ही देवाला दुसरं काहीतरी मागा म्हणजे मी मागणार नाही मी फक्त देवाला काय मागेल तर प्रेमच मागणार कारण हे या प्रेमाची किंमत या सुवर्णाच्या दागिन्यापेक्षा अधिक आहे महाराज आणि ते प्रेम भगवंताशिवाय सुकून देत नाही महाराज प्रेम देवाचे हे देणे देह भाव जाय देणे न धरावी म्हणे शुद्धी देश काजी एवढं मोठं प्रेम महाराज या दागिन्याची काय किंमत आहे आणि ते प्रेम तुकोबाराने भगवंताला मागितलं आणि जगद्गुरु तुकोबारांची इच्छा भगवंताने पूर्ण केली असो तेव्हा शेवटच्या तुकोबारा म्हणतात की तुका म्हणे वत्स धेनु येते चित्ती तुका म्हणे वत्स धेनु एक चित्ती तैसे मज येते सांभाळीत काय द्यावे द्यासी भावे उतराई ठेवित हा पायी जीव थोडा मला थोडासा एक दृष्टांत सांगतो आपलं 10-15 मिनिटं जरी उशिरा सुरू झाला असेल
तरी आपण टायमालाच सोडायचं. एक महाराज शेतकरी होता, तो शेतकरी आपल्या कोपीमध्ये उदरनिर्वाह करायचा, स्वयंपाक पाणी त्या ठिकाणी करायचा, बाहेर जनावर बांधलेली. शेतकरी कामाने ते बाहेर जायचा, त्याची मंडळी बाहेर जायची. मंडळी नेमकी प्रसूत झालेली होती, तीन चार महिने झालेले होते. त्या लेकराला पाण्यात घालावं, झोका द्यावा, त्याला झोपावं आणि मग कामाला जाऊ, असा त्यांचा नित्यक्रम चाललेला होता. एके दिवशी काय झालं महाराज, त्या कोपीला आग लागली. आग लागलेली समजलं महाराज त्या लेकराच्या आईला. लेकराच्या आई धावत पुळत आली आणि कोपीच्या शेजारी बसून टाहो फोडला तिनं, माझ्या लेकराला वाचवा, माझ्या लेकराला वाचवा. आणि त्या ठिकाणी महाराज गैत बसलं होतं ना, त्या ठिकाणी कुंटीला बांधलेलं होतं गाई. महाराज गाई यायची वेळ झाली होती, गाय आली. गाय आली महाराज, गाईने काय केलं, हे मुलाची आई बाहेर टाव भरत रडत बसली, परंतु गाईने काय केलं, त्या आगीचा विचार केला नाही. हे कुपेला आग लागली होती, त्याचा विचार केला नाही, ती तशीच कुपीमध्ये घुसली. त्या वासराचा दावं तोडला गेला आपल्या मुखातनं आणि वासराला बाहेर आलं. तुका म्हणे वच देणू एक चित्ती, तस आपल्या लेकराला प्रेम पाहिजे महाराज. बाहेर रडत बसून काय उपयोग आहे, तैसे मज येते सांभाळीत, काय द्यावे याची भाई उतराई, ठेविता पायी जीव थोडा विठो बार कुमारी. हो बार कुमार विठ्ठलवाडी हरिभक्तीपरायण सोमनाथ महाराज खटके महाराज एका मागे ऐकोरी आपलीकडच्या संता
शिक्षण संस्था भातंब्रे बाबे संतांची उपकार त्याची व्हावी उतराई ठेवित हा पायी जीव सोडा सहज बोलणे हित उपदेश करोनी सायास शिकविती काय द्यावे त्याची व्हावी उतराई ठेवित हा पायी जीव सोडा तुका मये वच धेनु एक चित्ती तुका मने वच धेनु वेचे चित्ती तैसे मज येते सांभाळीत काय द्यावे द्यासी व्हावे उतराई ठेवित हा पायी जीव थोडा
वैकुंठवासी हरिपरायण मगाच बोलल्याप्रमाणे अजू महाराजांच्या प्रथम पुण्यस्थितीनिमित्त पहिला दिवस भगवंताचे आशीर्वाद या रूपाने या ठिकाणी मला निमंत्रित केलं आणि तसे यांचे आमचे जुने संबंध बरं का, आजच आहेत असं नाही, यांना माहीत आहे. पहिल्या दिवशी कीर्तन कुठलं करावं, दोन अभंग समजण्या दृष्टी भेटेवरी साजरी आणि आवडी हिरू देवाचा वर्ण करावं, कुठला अभंग घ्यायचा दुसरा काय अवघड होत. त्यामुळे त्या लोकांना पाठ वाजत ते कीर्तन आहे का म्हणजे आज संत महात्मा सांगावं आणि महाराजांची पुण्यतिथी सप्ताह प्रथम पुण्यतिथी असल्यामुळं काय हरकत नाही म्हणजे आणि आम्हाला काही बंधन नाही बरं. कुणाच्या फळावरून कुठला बंद घेतला नाही कुणी आम्हाला असो तेव्हा झालेली सेवा त्यांच्या चरणावर समर्पण करतो आणि सेवेला पूर्ण नाम देतो. ज्ञानोबा माऊली सोहळा आनंदाचा गजर विठू रायाचा अखंड हरिनाम सप्ताह पूजनीय बाबा महाराज सातारकर मठ गोविंदपुरा श्री क्षेत्र पंढरपूर विनीत श्री गुरु आंबेकर उर्फ अजरेकर फड श्री क्षेत्र पंढरपूर. प्रेक्षपण आपल्या आवडत्या गजर कीर्तनाचा या YouTube चॅनलवर.